हॅलो आणि नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल. तुमचं स्वागत आहे लोकमत ऑक्सिजनमध्ये. माझे ना खूप सारे मित्रमैत्रिणी आहेत जे सतत विचार करत असतात आणि जेव्हा ते विचार करून निर्णय घेतात ना, तेव्हा काय होतं तर ते चुकीचे निर्णय घेतात. अति विचार करतात ते मुळात खरं तर खूप चुकीचं आहे. एवढा विचार काय करायचा आहे? नाही, मान्य आहे मला की लाईफ थोडीफार सिरियस असणं गरजेचं आहे, पण अगदीच सिरियस म्हणजे एवढं सिरियस करायची काय गरज आहे, हो की नाही? आपण प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी खूप विचार करत असतो, पण खूप विचार करून सुद्धा जेव्हा आपले निर्णय चुकतात तेव्हा काय करायचं, हा प्रश्न सर्वांना पडत असतो. आता निर्णय चुकीचे घडलेत तर आता ते बरोबर कसे होतील ह्याच्याकडे तर प्रयत्न केलेच पाहिजेत, हो की नाही? आयुष्यात चुकीचे निर्णय घेऊ नये आणि बेटर डिसिजन्स व्हावेत, म्हणजे जे काही आपण डिसिजन्स घेतोय आपल्या आयुष्यात ते सगळे पॉझिटिव्ह असावेत, चांगले असावेत. ह्यासाठी काय करता येतील तर 5 स्टेप्स आहेत जे तुम्ही फॉलो करू शकता. ते 5 स्टेप्स कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि जर अजून तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज ते करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण की तिथे आमच्या सर्व व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतात. चला जाणून घेऊयात 5 अशा टिप्स ज्यामुळे तुमचं डिसिजन मेकिंग जे आयुष्यामध्ये खूप गरजेचं असतं ना, प्रत्येक वळणावर ते तुम्ही पॉझिटिव्ह आणि स्ट्रॉंग डिसिजन्स कसे घेऊ शकता. ते पहिली खूप महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण निर्णय घेत असतो ना तेव्हा आपल्याकडे 10 ऑप्शन्स आहेत की नाही आपण हे विचार करत असतो, ते खरं तर टाळा. तुम्ही कमी ऑप्शन्स ओपन ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे 1, 2, 3 हे ऑप्शन्स असतील ना, बस झालं. जर आपल्याकडे ए आहे तर बी ऑप्शन ओपन ठेवा, बी नसेल तर सी ऑप्शन ओपन ठेवा, पण पुढे अजून जाऊ नका. तुमच्याकडे जास्तीत जास्त 3 ऑप्शन्स ठेवण्याचा प्रयत्न करा. आता काय होणार, तुम्ही जेव्हा डिसिजन घेत असता, विचार करत असता की मला आज हे घ्यायचं आहे किंवा हे करायचं आहे, तर ती पर्टिक्युलर गोष्ट करताना ना तुम्ही जेव्हा 10 ऑप्शन्स ओपन ठेवता आणि जर एक गोष्ट नाही घडली तर तुम्ही परत दुसऱ्या गोष्टीकडे वळता, दुसरी गोष्ट नाही घडली की तिसऱ्या गोष्टीकडे वळता आणि असं करता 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 तुम्ही सगळे ऑप्शन्स ट्राय करता आणि मग शेवटी तुम्हाला कळतं की अरे नाही, माझा जो पहिला ऑप्शन होता ना तोच चांगला होता आणि तोच करेक्ट होता. तर हे करणं टाळा. तुम्ही जेव्हा विचार करताय ना तेव्हा अशा पद्धतीने विचार करा, अशा पद्धतीने डिसिजन्स घ्या की तुम्हाला 3 ऑप्शन्स आहेत तर 3 ऑप्शन्सपैकी तुम्ही काय निवडू शकता. कारण की परीक्षेत कसं असतं, आपल्याला एक प्रश्न दिलेला असतो आणि त्याचे ए बी सी डी असे 4 ऑप्शन्स असतात, त्यातनंच आपल्याला उत्तर निवडायचं असतं. आपल्या आयुष्यासोबत पण काहीसं असंच आहे. तुम्ही 10 ऑप्शन्स प्रत्येक वेळेला ओपन नाही ठेवू शकत. त्यामुळे प्रयत्न करा की जेव्हा कोणते डिसिजन्स घेताय ना तेव्हा तुम्ही 4 ऑप्शन्स 3 ऑप्शन्स हे ओपन ठेवाल, जास्त नाही. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे वेळेला महत्त्व द्या. टाईम खरंच खूप इम्पॉर्टंट असतं. आजचा वेळ तुम्हाला परत ते एन्जॉय करायला मिळणार आहे की नाही ह्याची गॅरंटी नसते. गेलेला जो काळ आहे तो रिपीट होऊ शकतो, पण तो कधी ते आपल्या हातात नसतं. त्यामुळे वेळेला महत्त्व द्यायला शिका. डेडलाईन हा शब्द ना आयुष्यात सगळीकडे फॉलो करा. कधी कधी काय होतं तर डेडलाईन हे फक्त असाइनमेंट आणि मीटिंग आणि प्रेझेंटेशनसाठी नसतात, ते आयुष्यासाठी देखील असतात. त्यामुळे काही गोष्टी त्या लिमिटेड वेळेसाठी केल्यात, लिमिटेड वेळेमध्ये केल्यात आणि त्या वेळेला महत्त्व देऊन केले ना कीच त्याला महत्त्व असतं, तेव्हाच त्या डिसिजनला महत्त्व असतो. म्हणून वेळेचं महत्त्व जाणून घ्या. त्या क्षणाला तुम्हाला ती गोष्ट करणं गरजेचं आहे की नाही, ती प्रायोरिटी लिस्टवर असणं गरजेचं आहे की नाही, हे डिसिजन्स घ्या आणि मग वेळेला महत्त्व देऊनच तुमचे निर्णय घ्या. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, खरं तर हे आपण सगळे करत असतो. आपण तज्ज्ञांचे पण सल्ले घेतो, मित्रमैत्रिणींचे पण सल्ले घेतो, घरच्यांचे पण सल्ले घेतो. बरेच लोक असतात आपल्या आजूबाजूला आपण ज्यांचे सल्ले घेत असतो. पण सल्ले घ्या, पण निर्णय मात्र स्वतःचा ठेवा, स्वतःचा निर्णय घ्या. उद्या तुमच्यासोबत तो डिसिजन घेतल्यानंतर वाईट झालं तरी तुम्ही जबाबदार आहात, चांगलं झालं तरी तुम्हीच जबाबदार आहात. त्यामुळे सल्ले घ्या, कारण की सल्ले जे देतात ना ते आपल्या भल्यासाठीच असू शकतात कधी ना कधी. मग त्यामुळे सल्ले घेतले ना की त्याचा विचार करून मग तुमचे निर्णय घ्या. असं कोणालाही इन्फ्लुएन्स होऊन निर्णय घेऊ नका. शेवटी तुमचं आयुष्य आहे, तुमचे डिसिजन्स आहेत. तुमचे डिसिजन चांगले झाले वाईट झाले ह्याने तुमच्याच लाईफवरती इम्पॅक्ट पडणार आहे. जे तुम्हाला सल्ले देतात ना त्यांच्या नाही. चौथी आणि महत्त्वाची गोष्ट, अति विचार करणं टाळा. बऱ्याच जणांना सवय असते, हे झालं तर हे होईल का, ते झालं का ते होईल का, असं केलं तर असं होणार का, कशाला, नका करू. अति विचार करणं टाळा. प्रत्येक गोष्टीसाठी एक लिमिट असते, तो टाइम बॉन्ड असतं. त्याचबरोबर गोष्टींना म्हणजे त्यावेळेला जर तुम्ही केलं तर त्याला जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर तुम्ही त्या पर्टिक्युलर सिच्युएशनमध्ये राहिल्यावर केलं ना तर त्याला महत्त्व आहे. तुम्ही जर सतत असं विचार करत राहिलात की अरे बापरे, मला उद्या इतक्या वाजता इथे जायचं आहे, पण त्यावेळेला मला तिथे पण जायचं आहे,
मग कसं होणार, बरं मग मी हे करतो मग मी ते पण करतो, असं नका करू. तुम्ही अति विचार करणं टाळा. तुम्ही सगळ्या गोष्टी बॅलन्स ठेवण्याचा प्रयत्न करा. एक प्रॉपर तुमची चेकलिस्ट बनवा जी तुम्हाला दिवसभराची करायची आहे. दिवसभरात तुम्हाला काय काय करायचं आहे, कुठले मीटिंग्स अटेंड करायचे आहेत, कोणाला भेटायचं आहे, कोणाला किती वेळ द्यायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये असे बसवून ठेवा की मी सकाळी हे करणार आहे, दुपारी हे करणार आहे, संध्याकाळी हे करणार आहे. अति विचार करू नका एखाद्या गोष्टीबाबत. तुम्ही जितका जास्त विचार कराल ना तितके तुमच्या डोक्यामध्ये सतत विचार येत राहतील आणि त्या विचारांमुळे कुठे ना कुठे तुम्हाला खूप जास्त भीती वाटायला लागेल की मी हे डिसिजन घेतोय तर बरोबर आहे का चुकीचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे पण फील होत राहील की नको नको आपण हे डिसिजनच नको घ्यायला, आपण काहीच नको करायला. तुमचं मन देखील त्या पर्टिक्युलर टॉपिकवरनं उडून जाऊ शकतो. तुमचं मन देखील नाही लागणार त्याच्यावर. का माहिती आहे, कारण की काय होतं जेव्हा तुम्ही जास्त चॉकलेट खाता ना मग तुम्हाला असं वाटतं अरे खूप गोड झालंय, काहीतरी तिखट खावं असं वाटतंय, हो की नाही. जेव्हा खूप जास्त तुम्ही एकदम तिखट आणि झणझणीत खाता तेव्हा तुम्ही काय म्हणता, अरे नाही थोडी साखर मिळाली तर बरं होईल, खूप तिखट खाल्लं गेलंय. असं आपल्या आयुष्याच्या बाबतीत देखील होतं. जास्त विचार केल्याने ना अतिविचार केल्याने आपल्याला असं वाटत राहतं नाही नको आपल्याला दुसऱ्या गोष्टीची जास्त गरज आहे. मग असं करू नका. तुमच्या आयुष्यामध्ये जे घडतं एव्हरीथिंग हॅपन्स फॉर अ रिझन, या गोष्टीला धरून चाला आणि अतिविचार करणं टाळा. डिसिजन मेकिंगमध्ये ना 5वी गोष्ट खूप महत्त्वाची असते आणि माझ्या मते मी आत्ता जेवढे पॉईंट सांगितले त्याच्यातली ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ते म्हणजे कोणताही डिसिजन घेताना तो डिसिजन, त्या डिसिजन मागचे फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत हे देखील बघणं खूप जास्त गरजेचं असतं. आयुष्य असंच उठसूट जगायचं नसतं. खरंच आपण आयुष्य जगतोय तर त्याचं मागचं इंटेन्शन काय आहे, आपलं मोटो काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर असणं खूप गरजेचं असतात आणि ते आपण स्वतः डिसाईड करायचं असतं. त्यासाठी आपण 10 जणांना बसून त्याचा अभ्यास करायचा नसतो. त्यामुळे फायदे काय आणि तोटे काय हे तुम्हाला स्वतःला समजून घ्यायचं आहे. तुमचे डिसिजन्स तुम्हाला स्वतःहून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेव्हा कळतं की मी हे पर्टिक्युलर डिसिजन घेतल्यानंतर माझ्या आयुष्यात हे चांगले बदल होतील, हा फायदा होणार आहे, तर मग ते तुमच्यासाठी क्लिअर पिक्चर, क्लिअर आयडिया तुम्हाला येऊन जातं की अच्छा मी हे केलं तर माझ्यासोबत हे घडू शकतं, ह्याची गॅरंटी तुम्हाला होऊन जाते. म्हणून काय तर फायदे आणि तोटे या दोन्ही गोष्टी प्रत्येक डिसिजनमध्ये गरजेचे असतात. तुम्ही तोटेसुद्धा बघायला पाहिजेत आणि पण जसं मी सांगितलं तोटेसुद्धा बघायला पाहिजेत आणि त्याचे फायदे काय ते देखील बघायला पाहिजे. पण अतिविचार करणं नाही. अतिविचार करू नका. फायदे तोटे बघा पण अति नाही. तुम्ही जर जास्त अति विचार करायला लागलात की अरे बापरे एवढे तोटे होणार आहेत ह्याचे मग काय फायदा, असं नका विचार करू. फायदे आणि तोटे हे तुम्ही दोन्ही बॅलन्स ठेवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही 2 फायदे बघताय तर 2 तोटे काय असणार हे तुमचं बॅलन्स ठेवण्याचा प्रयत्न करा. पण जास्त विचार करू नका. जितका जास्त तुम्ही विचार कराल तेवढे तुमच्या डोक्यामध्ये असे 10 गोष्टी भरून राहतील आणि मग तुम्ही फायनल डिसिजनवर येणारच नाही. आणि जेव्हा तुम्ही घाई गडबडीत डिसिजन घेताना तेव्हा काय होतं तर डिसिजन हा चुकीचा ठरतो. त्यामुळे ते करणं टाळा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा लोकमत ऑक्सिजन. कॅमेरामॅन आकाश जाधवसह ऐश्वर्या पेवाल, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.